स्वयंपाकघरातील कामे सोपी करणाऱ्या टिप्स. नमस्कार, वेलकम टू शुभांगी स्किल्स रेसिपीज. आज आपण 5 प्रकारच्या टिप्स बघणार आहोत ज्याचा नक्कीच तुम्हाला उपयोग होईल. चला तर बघूया टिप्स कोणत्या. तर सगळ्यात पहिली टिप आहे, इथे बघू शकता मी फ्लावर जे आहे स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून नंतर कट करून घेतलेलं आहे. त्याची छोटी छोटी फुलं जी आहेत हाताने तोडून घेतलेली आहे आणि फुलाच्या मागचा देठाचा जो भाग आहे तो चाकूने कापून घेतलेला आहे. आता फ्लावर जे आहे आपण मिठाच्या पाण्यामध्ये उकळवून घेतो, त्यामुळे काय होतं, फ्लावर भाजीमध्ये नंतर टाकल्यावर ते भाजीमध्ये शिजताना गाळ होऊन जातं. तर आज आपण एक वेगळी ट्रिक बघणार आहोत ज्याद्वारे फ्लावर गाळ होणार नाही आणि आपण ते स्वच्छ देखील करून घेऊया. इथे कढईमध्ये मी 3 ते 4 ग्लास पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये 1 चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये 1 चम्मच लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबाचा रस टाकल्याने काय होतं, फ्लावर देखील स्वच्छ होतं, त्याचबरोबर फ्लावरला वास येत नाही. तर आता यामध्ये धुतलेला फ्लावर टाकायचा आहे, व्यवस्थित एकदा मिक्स करून द्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर आता मी गॅस बंद केला आहे आणि या गरम पाण्यातच फ्लावर जे आहे 5 ते 10 मिनटं असंच ठेवायचं आहे. फ्लावर उकळण्याची काही गरज नाही, उकळल्याने नंतर ते गाळ होतं, त्यामुळे नुसतं गरम पाण्यातच त्याला ठेवायचं. लिंबू टाकल्याने फ्लावरला अजिबात वास येत नाही, त्यामुळे लिंबू किंवा व्हाईट व्हिनेगर टाकलं तरी चालेल. तर आता हे असंच ठेवून द्यायचं. तर कंप्लीट आता झाले 8 मिनटं. 8 मिनटानंतर आता हे फ्लावर मी एका चाळणीत काढून घेतले. आता याला परत धुवून घ्यायचं आहे. एकतर नळाखाली धुवून घ्या किंवा एखाद्या बाउलमध्ये पाणी घेऊन तसं धुवून घ्या. तर इथे मी फ्लावर धुवून घेतलेलं आहे. आता हे फ्लावर एकतर फॅनखाली सुकवून घ्यायचं, त्यानंतर एखाद्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचं. दुसऱ्या दिवशी तुम्ही यापासून भाजी बनवू शकता, अजिबात वास येणार नाही आणि फ्लावरपासून कुठलीही रेसिपी करताना फ्लावर गाळ होणार नाही. तर या ट्रिकचा यूज करून तुम्ही अशा प्रकारे फ्लावर स्वच्छ करू शकता. आता बघूया दुसरी टिप. तर आपल्याकडे रात्रीचा भात किंवा बिर्याणी केली असेल, पुलाव केला असेल, खिचडी केली असेल तर उरते, तर मग आपण फ्रीजमध्ये ठेवतो. फ्रीजमध्ये ठेवले की ती थंड होते आणि अशी गोळा होते, त्याचे गोळे तयार होतात. तर अशा वेळी कढईमध्ये जेव्हा आपण गरम करतो तर ती कडक होते, कढईला चिपकते. तर अशा वेळी अगदी साधी ट्रिक मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर बघूया भात कसा गरम करायचा. तर इथे मी कढईमध्ये 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करायची आणि कढईवर एक चाळणी ठेवायची. त्यानंतर त्या चाळणीमध्ये भात टाकायचा. तर हा मी रात्रीचा पुलाव बनवला होता तो आहे. तुम्ही पांढरा भात, खिचडी जे काही तुम्हाला गरम करायचं असेल ते टाकायचं आणि पसरवून द्यायचं. पसरवून दिल्यावर यावर झाकण ठेवायचं. तर मी इथे काचेचं लीड ठेवलेलं आहे, तुम्ही साधं ताट जरी ठेवलं तरी चालेल. आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि याला कंप्लीट 7 ते 8 मिनटं वाफ द्यायची. तर इथे 8 मिनटं झालेले आहेत. भाताला वाफ मिळालेली आहे आणि हा जो भात आहे, पुलाव आहे, मस्तपैकी गरम झाला आहे, त्याचबरोबर नरम झाला आहे आणि आपल्याला काहीच करावं लागलं नाही, त्याला परतावं लागलं नाही, काही नाही, फक्त स्टीम दिली आणि मस्त भात नरम झालेला आहे. चम्मचने थोडं मिक्स करून द्यायचं, दाबून घ्यायचं, भात मस्तपैकी मोकळा मोकळा होतो. तर बघू शकता अगदी साधी सोपी टीप आहे आणि बिना झंझट हे काम होऊन जातं. कढईमध्ये चाळणीमध्ये ठेवून द्यायचा भात, 7 ते 8 मिनटांनी आपला मस्त मोकळा मोकळा भात तयार होऊन जातो. तर आता कधी शिळा भात उरला असेल तर तुम्ही ही ट्रिक यूज करू शकता. तर बघू शकता कढईमधलं पाणी देखील स्वच्छ आहे, त्यामध्ये काहीच पडलेलं नाही आहे, फक्त थोडंसं पाणी आटलेलं आहे. तर अगदी साधी सोपी ट्रिक आहे, नक्की यूज करा. आता बघूया तिसरी टिप. तर अंडे आपण नेहमी उकडून त्याची भाजी करतो, तर आज अंडे उकडण्याची एक वेगळी पद्धत दाखवणार आहे. इथे मी 4 अंडे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 4 वाट्या घेतलेल्या आहेत. वाटीला सगळ्यात आधी तेल लावून घ्यायचे. तर वाटीला तेल लावून झालं की प्रत्येक वाटीमध्ये 1-1 अंडं फोडून घ्यायचे. तर आपण अंडे उकडून नंतर त्याचे साल काढतो, कवर काढतो, त्यामध्ये खूप वेळ जातो. तर ही अगदी साधी सोपी ट्रिक आहे. एका वेगळ्या पद्धतीने अंडे आपण बनवून
घरच्यांसाठी वेगळ्या प्रकारची भाजी बनवू शकतो। तर इथे कढईमध्ये मी साधारण 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं। पाण्याला आता उकळी आलेली आहे। गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करायची। कढईवर मी चाळणी ठेवलेली आहे आणि चाळणीमध्ये ह्या वाट्या ठेवायच्या। तर मध्यम आचेवर हे अंडे जे आहेत वाफळवून घ्यायचे आहेत, त्यांना वाफ द्यायची आहे। तर आता यावर झाकण ठेवायचं आहे। त्याच भाज्या जर आपण वेगळ्या पद्धतीने बनवल्या तर घरचे सगळे आवडीने खातात। तर बघू शकता कंप्लीट 12 मिनिटांनंतर अंडी मस्त शिजलेली आहे। जास्त वेळ लागत नाही। मध्यम आचेवर 11 ते 12 मिनिटात अंडी मस्त वाफळल्या जातात। तर पिवळ्या भागामध्ये चाकू टाकून चेक करायचं, तो जर ओला असेल तर परत थोडा वेळ होऊ द्यायचं, पण कंप्लीट 12 मिनिटात होऊन जातात। यांना थोडं थंड होऊ द्यायचं, त्यानंतर चम्मचच्या सहाय्याने अलगदरित्या काढून घ्यायचं। याला मसाला लावून तुम्ही याला नुसतं फ्राय करू शकता, वेगवेगळ्या रेसिपीज बनवू शकता। तर अशा अंड्यापासून तुम्ही अंडा मसाला किंवा रश्श्याची भाजी, मसाल्याची भाजी अंड्याची बनवू शकता। थोडी वेगळी दिसते, आकर्षक वाटते, तर नक्की यूजफुल टिप आहे। आता बघूया पुढची टिप। तर आपल्याकडे काचेचे भांडे असतात, जसं की ग्लास असतो, काचेचा डिनर सेट असतो, त्याचबरोबर बाउल असतात, लीड असतात। तर हे साफ करण्यासाठी ते एकदम चकाचक दिसले पाहिजे, त्यासाठी एक महत्त्वाची टिप, जे कोणतं लिक्विड तुम्ही यूज करत असाल ते लिक्विड घ्यायचं आहे। इथे मी विम बार लिक्विड टाकलं आहे वाटीमध्ये 1 चम्मच, आणि त्यामध्ये 1 चम्मच एवढं मीठ टाकायचं आहे। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर अशी पेस्ट बनवून यापासून जर काचेची भांडी साफ केली, घासली, तर ते खूप चकाचक निघतात आणि त्यावर डाग वगैरे राहत नाही। तर खूप महत्त्वाची टिप आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा। तर कुठल्याही भांड्याला जर असा भाग असेल की जिथे घासणीने आपण घासू शकत नाही, तिथे ब्रशचा यूज करायचा। तर किचनचे भांडे साफ करताना आपल्याला ब्रशचा खूप यूज होतो। तर बघू शकता भांडे स्वच्छ घासून घेतलं आहे मी आणि स्वच्छ धुवून देखील घेतलं आहे। एकदम चकाचक हे ग्लास स्वच्छ झालेला आहे। तर या ट्रिकचा नक्कीच यूज करून बघा। तर आपल्या घरातील काचेची भांडी घासण्यासाठी या टिपचा यूज नक्की करा। आता बघूया 5वी टिप। रात्रीच्या वेळी भांडे घासून झाले की आपलं जे सिंक असतं ते देखील घासून घ्यायचं आणि त्यामध्ये 1 चम्मच एवढं मीठ खाली टाकून द्यायचं। तर मीठ टाकल्याने काय होतं, सिंकमधून झुरळ वगैरे येत नाहीत। पण घरात आधीच जर झुरळ झालेले असतील तर आधी त्यांना संपवून टाकायचं लाल हीट वगैरे यूज करून। त्यानंतर रोज या ट्रिकचा तुम्ही यूज करू शकता। सिंकमधून कॉकरोच येणार नाही, झुरळ येणार नाही, त्यामुळे किचन स्वच्छ राहील, भांडे स्वच्छ राहतील आणि घरातील कोणी बिमार पडणार नाही। तर आज मी तुम्हाला 5 प्रकारच्या टिप्स सांगितलेल्या आहेत। या टिप्स जर तुम्हाला उपयोगाच्या वाटल्या असतील, महत्त्वाच्या वाटल्या असतील तर नक्की ट्राय करून बघा। आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया दुसऱ्या छानशा रेसिपीसोबत। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।